नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। महाराष्ट्र हळहळला, अजितदादांची अकाली एक्झिट। महाराष्ट्रासाठी दुर्दैवी घटना, एकनाथ शिंदे भाऊ। आणि महाराष्ट्रासाठी कठीण दिवस, देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया। आता पाहूया सविस्तर बातम्या। राजकारणातला दादा माणूस गेल्याची भावना संदेश पारकर यांनी व्यक्त केली। महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं आज सकाळीच विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं। खरं तर या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रावर आणि देशभर शोककळा पसरलेली आहे आणि फार मोठं महाराष्ट्राचं नुकसान या घटनेमुळे त्या ठिकाणी झालेलं आहे। खरं तर अजित पवारांच्या उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी अनेक जबाबदाऱ्या, अनेक निर्णय महाराष्ट्राच्या हिताचे त्यांनी आतापर्यंत घेतले। अनेक खात्यांची जबाबदारी, कार्यभार हा त्यांच्याजवळ होता आणि सगळ्याच खात्यांना न्याय देण्याचे काम आज अर्थमंत्री म्हणून असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून असतील, या महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री म्हणून असतील, अनेक खाती, अनेक कार्यभार खात्यांचा त्यांनी पाहिलेला आणि म्हणून एक डॅशिंग नेतृत्व, एक लोकमान माणसावर प्रभाव असलेलं, जनाधार असलेलं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि एक राजकारणातला एक दादा माणूस, म्हणजे मनाचा मोठेपणा असणारा दादा माणूस, अशा पद्धतीची अजितदादांची प्रतिमा होती आणि फार मोठं काम महाराष्ट्राबरोबरच त्यांनी सिंधुदुर्गामध्ये सुद्धा त्या ठिकाणी केलं, माझ्या कणकवली शहरामध्ये सुद्धा केलं आणि आज त्यांच्या अनेक आठवणी माझ्या समवेत आहेत। त्यावेळी 1999ला खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी पक्षाची स्थापना या महाराष्ट्रामध्ये झाली, 10 जून 1999। त्यावेळी आम्ही सगळेच जण राष्ट्रवादी पक्षामध्ये सामील झालो आणि 99 पासून जवळजवळ अनेक वर्ष राष्ट्रवादीमध्ये काम करत असताना 2003मध्ये कणकवली नगरपंचायतची निवडणूक या ठिकाणी लागली। त्या निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मला त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आणि याला कणकवलीकरांनी साथ दिली आणि जवळजवळ थेट नगराध्यक्ष म्हणून मी निवडून आलो। माझ्याबरोबर 10 नगरसेवक आणि काँग्रेसचे 5 असे एकूण 15 नगरसेवक या शहरातनं निवडून आले आणि म्हणून राष्ट्रवादीला जनाधार असा त्या ठिकाणी त्यावेळी मिळाला की नुसतं कणकवली शहरात नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्याच नगरपालिकांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता ही त्यावेळी होती आणि म्हणून राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून अनेक लोकांना, सामान्य कार्यकर्त्यांना न्याय दिला गेला, अनेक निर्णय हिताचे त्या ठिकाणी घेतले गेले आणि त्याच्यामुळे अल्पावधीतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, अजित पवारांचं नेतृत्व हे लोकप्रिय झालं आणि त्यांना अनेक जबाबदाऱ्या त्या ठिकाणी मिळाल्या। खरं तर त्यांनी या राज्यामध्ये अनेक वेळा उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं। त्यांचं स्वप्न होतं की या एक ना एक दिवस मी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल आणि तशा पद्धतीनं ते ध्येयाकडे त्या वाटचाल करत होते आणि कदाचित त्यांचं ते स्वप्नही पूर्ण झालं असतं, पण कुठंतरी काळाच्या नियतीच्या मनामध्ये ते नव्हतं आणि आज जो अपघात झाला त्यामुळे महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालं। शोककळा संपूर्ण या महाराष्ट्रात पसरलेली आहे। मी भावपूर्ण आदरांजली त्यांना वाहतो, भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना वाहतो आणि त्याचबरोबर पवार कुटुंबियांना हे फार मोठं दुःख आहे, हे दुःख पचवण्याची ताकद परमेश्वरानं पवार कुटुंबियांना द्यावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो। पण त्याचबरोबर अजित पवारांचं आणि कोकणचं आणि सिंधुदुर्गाचं आणि या माझ्या कणकवलीचं एक विशेष नातं होतं की ज्यावेळी आम्ही नगराध्यक्ष म्हणून या कणकवली शहराचा पहिला पर्यटन महोत्सव हातामध्ये घेतला त्यावेळी त्या पर्यटन महोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये अजित पवार त्या ठिकाणी स्वतः सहभागी झालेले होते। बाजारपेठ मित्रमंडळाच्या अनेक वेळा क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन सुद्धा अजित पवारांच्या हस्ते त्या ठिकाणी झालं होतं। आज कणकवली शहरामध्ये जे श्रीधर नाईक उद्यान आहे या उद्यानाची सुद्धा पायाभरणी ही अजित पवार साहेबांनी त्यावेळी केलेली होती। टेमवाडीमध्ये सुद्धा एक शाळा जी लोकांच्यासाठी हवी होती, त्या शाळेचं सुद्धा उद्घाटन अजित पवारांनी केलं होतं आणि सातत्यानं सिंधुदुर्गावर, कोकणवर आणि कणकवलीवर विशेष असं प्रेम हे अजितदादा पवारांचं होतं आणि खरं तर अनेक आठवणी या निमित्तानं आहेत आणि म्हणून आम्ही अजित पवारांच्या या निधनामुळे
म्हणजे सिंधुदुर्ग सुद्धा पोरका झाला, महाराष्ट्र पोरका झाला, म्हणजे कणकवली शहर सुद्धा त्या ठिकाणी पोरकं झालेलं आहे. आणि म्हणून एक ही जी घडलेली घटना हे जरी सत्य असलं ते आजही अजित पवार हयात आहेत किंवा आजही ते आहेत अशा प्रकारची त्या ठिकाणी भास होतो. ही म्हणजे मनाला न पटणारी ही सगळी गोष्ट आहे की सकाळी अपघात झाला आणि त्यांचा मृत्यू झाला. पण तरी सुद्धा जे सत्य आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. अजित पवारांचं दुःखद निधन झालेलं आहे, याचं नुकसान महाराष्ट्राचं फार मोठं झालेलं आहे. आणि म्हणून याबाबत मनाला त्या ठिकाणी वेदना आहे. महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला याच्याबाबतचं दुःख आहे. आणि पुन्हा एकदा मी अजित पवारांच्या या निधनाबद्दल मी भावपूर्ण त्यांना आदरांजली वाहतो, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि महाराष्ट्राचं जे झालेलं नुकसान आहे ते कधीही त्या ठिकाणी भरून येणार नाही. सामान्य कार्यकर्त्याला आधार अशा प्रकारचा अजित पवारांचा होता. आणि त्यांच्यामध्ये कार्यकर्त्याला जी सन्मान देण्याची जी वृत्ती होती, जी भावना होती, ही सगळ्यात महत्त्वाची होती. आणि अनेक ठिकाणी त्यांनी चांगले निर्णय केलेत, अनेक लोकांना त्यांनी मदत केलेली आहे, अनेक लोकांना संघटनेची जबाबदारी दिलेली आहे, अनेक लोकांवर त्यांनी विश्वास टाकलेला होता. आणि या महाराष्ट्रामध्ये एक सक्षम राष्ट्रवादीचं नेतृत्व अजित पवारांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये उभं होतं. आज त्यांच्यामुळे, त्यांच्या जाण्यानं, अकाली जाण्यानं फार मोठं नुकसान महाराष्ट्राचं झालं आहे. आणि म्हणून त्याच्या फार मोठ्या वेदना होत आहेत. त्यांना आदरांजली वाहतो आणि थांबतो. अजित पवारांच्या आठवणी सांगताना एम के गावडे यांना अश्रू अनावर झाले. पाहुयात. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांचं आज विमान अपघातामध्ये निधन झालं. आणि संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरलेली आहे. अचानकपणे हे निधन झाल्यामुळे सर्वच कार्यकर्त्यांना धक्का बसलेला आहे. आणि मी आता आहे जे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते म्हणून ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रात ओळख आहे, सिंधुदुर्गात ओळख आहे, आणि ज्यांनी अजित दादांबरोबर गेली अनेक वर्ष काम केलेलं आहे असे एम के गावडे सोबत मी आहे. आणि त्यांची आज याबद्दल प्रतिक्रिया, त्यांनी आज अजित दादांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. आज मोठा एक पोकळी राष्ट्रवादीमध्ये निर्माण झालेली आहे, मोठा धक्का बसलेला आहे अनेक कार्यकर्त्यांना. काय असेल प्रतिक्रिया? अजित दादा जाणं हे अजूनही आमच्या मनाला पटत नाही आहे. अशा तऱ्हेचा हा महाराष्ट्रावर आघात. पण त्यातल्या त्यात आज राष्ट्रवादी जो परिवार आहे, या परिवाराचं जे नुकसान झालेलं आहे, प्रत्येकाच्या घरातला कुणीतरी गेलेला आहे. आणि त्याचं अतीव दुःख आज झालेलं आहे. आमच्या या ठिकाणी पक्षाचे सर्व नेते सगळे आज या ठिकाणी आज रडत आहेत. त्यांना भावना व्यक्त करता आम्हाला येत नाही आहे. आणि अशा स्थितीमध्ये त्यांना आदरांजली व्हावी का त्याच्यासाठी शब्द सुचत नाही आहेत. त्यांचं कुटुंबीय तर दुःखात असतील, परंतु हे महाराष्ट्र हे त्यांचं कुटुंब असं त्यांनी आतापर्यंत सामान्यातला सामान्य आमच्यासारखा कार्यकर्ता त्यांना सहज भेटत होता, काम सांगत होता. आणि ते काम होत होतं. त्याने आमचं एक स्लोगन होतं, अजितदादा एकच वादा. आणि एकच वादा असं जे होतं, कारण त्यांनी एकदा वादा केला की त्याला कोणी सुद्धा या ठिकाणी थांबवू शकत नव्हतं. महाराष्ट्र राज्यावर जे आज या ठिकाणी आज दुःख कोसळलेलं आहे. आज अनेक नेते झालेत, होतील, परंतु अजितदादांसारखा नेता पुन्हा होणे नाही. कारण त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं, त्यांचं जे कर्तृत्व होतं, त्या ठिकाणी असामान्यांपेक्षा असामान्य होतं. आम्हाला अनेक नेते गेले, परंतु या ठिकाणी दुःख झालं, त्यावेळी दुःख झालं. परंतु अजितदादांची अशा प्रकारची या ठिकाणी आज अकाली एक्झिट जी आहे, ही या ठिकाणी आज न भरून येणार किंवा हे दुःख आजच्या पुरता या ठिकाणी आदरांजली अर्पण करून सहन होणार नाही. आज आम्हाला असे प्रश्न आहेत, सामान्य कार्यकर्त्याला प्रश्न आहेत की आज मंत्रालयात जायचं कोणाकडे, आज मंत्रालयात आमच्या भावना मांडायच्या कोणाकडे, या कोकणाच्या समस्या त्यांनी कोकण कृषी विद्यापीठाच्या कामगारापासून जे जे प्रश्न मांडले ते प्रश्न त्यांनी सोडून दिले. असा कुठला प्रश्न नाही की दादानी या ठिकाणी केलं नाही. महिलांचे उद्योग म्हटल्यानंतर ते अग्रेसराने आमच्या प्रज्ञाताई असतील किंवा इतर महिला भगिनी असतील, त्यांच्यासाठी ते या ठिकाणी सगळ्यांना थांबवायचे आणि ताईनं पुढे बोलून घ्यायचे. अशा तऱ्हेचं या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आज एक आधार उघड केला. आज आम्हाला आधार नाही. महाराष्ट्राचं नुकसान या ठिकाणी आणि त्यातल्या त्यात कोकणाच्या ह्यात रायगड असेल, रत्नागिरी
असेल, आज या ठिकाणी सिंधुदुर्ग असेल, त्याच्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आजची हीच भावना निर्माण झालेली आहे. आम्ही या ठिकाणी आज काय आपल्याकडे या ठिकाणी शब्दात त्याचं वर्णन होणार नाही. आज दादाला गेल्याने आमचं कोकणाचं जे नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी, आणि आजही आम्हाला असं वाटत आता येतील अशा तऱ्हेची भावना प्रत्येकाच्या मनात आहे. आणि म्हणून मी यांना आदरांजली वाहतो. दादा तुम्ही खूप चूक केली, दादा ही जाण्याची वेळ नव्हती आणि तुम्ही अशा वेळी जाणं या ठिकाणी आम्हाला रुचलेलं नाही, आम्हाला तुम्ही पोरकं करून गेलेले आहात. तुम्ही आमच्या मनात कायम राहिलात, परंतु आज तुमचा तो या ठिकाणी रागवलेला शब्द, तुमचा या ठिकाणी आम्हाला ओरडणं, आम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणे या ठिकाणी आम्हाला दम देऊन हे झालं पाहिजे, केलं पाहिजे असं म्हणणार आता कोणी आमच्यात राहिला नाही. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही आमच्यात आहात, आमच्या हृदयात मी एकच म्हणेन, तुम्ही जाऊ शकत नाही. कदाचित देह गेला असेल, परंतु दादा हे आमच्या कायम स्मृतीत राहतील अशी या ठिकाणी आमची भावना आहे. जास्त काही बोलत नाही, सुचत नाही. दादा तुम्ही आम्हाला टाकून गेलात, पोरकं करून गेलात, हे बरोबर योग्य नाही केलं तुम्ही. आतापर्यंत तुमचा वादा कधी खोटा झाला नाही. हा आमच्या बरोबर असण्याचा वादा का खोटा झाला, का देवाला नियतीला आहे, का कसं काय मानवलं हे आम्हाला आज समजत नाही. आम्ही आपल्या त्या ठिकाणी आज परमेश्वरा असं का केलं, असं तू करू नये असं या ठिकाणी आज आम्ही त्याला विनंती करतो. बाकी आमच्या हातात काय आता हे सत्य सहन करण्यापलीकडे आमच्याकडे काय राहिलेलं नाही. आज या ठिकाणी आम्ही असाही आहोत. त्यांच्या लहान कार्यकर्त्यापासून जिल्हा कार्यकारिणी आणि सगळ्या परिवारातर्फे, शेतकऱ्यातर्फे या ठिकाणी मी आपल्याला मनापासून आदरांजली वाहतो. आणि या ठिकाणी तुमच्या स्मृती आमच्या सदैव हृदयात राहतील एवढंच सांगतो, थांबतो. धन्यवाद. अजित पवारांच्या निधनानंतर वैभव नाईक यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. अजित पवारांचा अपघाती मृत्यू झाला, कसं बघता? महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाची दुःखद बातमी आत्ताच या ठिकाणी समजली. सर्वप्रथम त्यांना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. अजित पवारांबरोबर काम करण्याची संधी मला 10 वर्ष त्यांच्याबरोबर विधानसभेमध्ये मिळाली होती. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली होती. अनेक वेळा त्यांच्याबरोबर बोलण्याचा, त्यांच्यावर राहण्याचा योग या ठिकाणी आला होता. आणि प्रत्येक मिनिट काम करणारा हा माणूस होता. सकाळी 6 वाजल्यापासून त्याची दिनचर्या सुरू व्हायची. 6 वाजता त्यांच्या मिटिंगला अनेक वेळा आम्ही गेलेलो आहोत. आणि ही सगळी धक्कादायक बातमी या ठिकाणी आहे. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सगळे सहभागी आहोत. लोकसभेत लोकसभा अध्यक्षांनी अजित पवारांना आदरांजली वाहिली. मुझे अत्यंत दुख के साथ हमारे 6 पूर्व साथियों के निधन के बारे में सूचित करना है. श्री अजीत पवार महाराष्ट्र के बारामती संसदीय क्षेत्र से 10वीं लोकसभा के सदस्य थे. श्री पवार 6 बार महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री रहे. उन्होंने महाराष्ट्र सरकार में कैबिनेट तथा राज्य मंत्री के रूप में अपनी सेवाएं दी. वे 8 कार्यकाल के लिए महाराष्ट्र विधानसभा के सदस्य भी रहे. श्री अजीत पवार जी अभी वर्तमान में महाराष्ट्र सरकार के उप मुख्यमंत्री थे. उन्होंने एक लंबे समय तक अपने सामाजिक और राजनीतिक जीवन में महाराष्ट्र और देश की सेवाएं की. उनका जीवन हमेशा जनता के लिए समर्पित रहा. श्री अजीत पवार जी का निधन आज दिनांक 28 फरवरी 2026 को एक वायुयान दुर्घटना में 66 वर्ष की आयु में महाराष्ट्र के बारामती में हुआ. माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी अजित पवारांबाबतच्या जुन्या आठवणी जागवल्यात. पाहूयात. दादा याने महाराष्ट्रामध्ये अनेक विकासाची कामं केलेली आहेत आणि विकासाचा ध्यास, विकास पुरुष अशाच दृष्टीने आम्ही त्यांचे सहकारी त्यांच्याकडे पाहत होतो. माझ्या सुरुवातीच्या मंत्रिमंडळामध्ये अजितदादा सुद्धा त्यावेळेला मंत्री होते आणि त्या काळामध्ये आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी कामं करत होतो
जसं जिल्हा केंद्र आहे ओरोसचं, 1250 हेक्टर जमिनीमध्ये जिल्हा केंद्र आपण उभं केलं. अशी अनेक कामं या जिल्ह्यामध्ये करण्यामागे त्यांचं मला मोठं सहकार्य लाभलं पालकमंत्री म्हणून. त्याचप्रमाणे ते माझे एक अत्यंत जवळचे मित्र होते, आमच्या कुटुंबाचे मित्र होते. मुंबईमध्ये ते कधीही माझ्याकडे न बोलवता सुद्धा जेवायला येत असत, बसत असत, गप्पा मारत असत. अशा तऱ्हेचे मैत्रीपूर्ण संबंध त्यांचे माझ्या बरोबर होते. मी राजकारणामध्ये राहावा, टिकावा, पुढे गेला पाहिजे, आपला सहकारी आहे अशी भावना त्यांनी सातत्याने मनामध्ये ठेवली. आणि हे सगळं करत असताना ज्या ज्या वेळेला गरज पडेल त्या त्या वेळेला त्यांनी जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने असेल, जिल्ह्याचे अनेक प्रश्न त्यांच्याकडे आम्ही मांडलेले आहेत आणि त्यांनी ते सोडवलेले आहेत. या जिल्ह्यावरही, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेवरही त्यांनी प्रेम केलं. जसं त्यांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्यावर प्रेम केलं, तसंच जिल्ह्याच्या जनतेवरही त्यांनी प्रेम केलं. त्यांच्या जाण्यामुळे महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे आणि ते झालेही असते. त्यांच्याकडे ती कर्तबगारी होती, तो झंझावात होता, निर्णय घेण्याची क्षमता होती. आणि अशा ज्येष्ठ नेत्याला आपण मुख्यमंत्री म्हणून पाहू शकलो नाही, एका कर्तबगार नेत्याला, हे सुद्धा मनामध्ये आमच्या शल्य आहे. दादांना श्रद्धांजली वाहण्याची पायी यावी, माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत ते, आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्याची पायी आम्हा कुटुंबियावर यावी. याच्यासारखं दुःख दुसरं नाही. ते महाराष्ट्रासाठी आणखीन अनेक वर्ष त्यांची गरज होती. आणि एक अनुभवी नेता, कुशल अभ्यासक, अशा तऱ्हेचं ॲडमिनिस्ट्रेशन त्यांना सगळं ज्ञात होतं, माहीत होतं. तळागाळापर्यंत ज्या ज्या अडीअडचणी महाराष्ट्राच्या जनतेच्या आहेत त्या सर्व त्यांना ज्ञात होत्या. आणि त्यांना त्याच्याबद्दल प्रेम होतं. शेतकरी असो, मागासवर्गीय असो, सर्वसामान्य असोत, या सर्वांच्या बद्दल त्यांनी सातत्याने निर्णय घेताना आपल्या मनामध्ये प्रेम भावना ठेवली. आणि तशा तऱ्हेचे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यामध्ये त्यांचा मोठा हात होता आणि आहे. सन्मान. कृषी आणि फलोत्पादन मध्ये मोठं त्यांनी सहकार्य केलं होतं. त्या काय अनुभव असतील तर? कोकणामध्ये त्या काळामध्ये शरद पवार साहेबांनी 100% अनुदानित फलोत्पादन योजना या कोकणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राबवली. आणि राबवत असताना ती कोकणामध्ये चांगल्या तऱ्हेने राबवली गेली पाहिजे या अनुषंगाने फलोत्पादन आणि शेती खातं माझ्याकडे दिलं, जेणेकरून मी या कोकणामध्ये, विशेष करून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये फलोत्पादनाचं जास्तीत जास्त त्या लोकांना प्रोत्साहित करावं, शेतकऱ्यांना प्रोत्साहित करावं. आणि तसं झालं देखील. त्यामध्ये अजित पवारांचं सुद्धा मोठं सहकार्य आहे. त्यांनी या बाबतीमध्ये ते स्वतः शेती अत्यंत उत्कृष्ट शेती करणारे शेतकरी होते आणि शेतीबद्दल त्यांना चांगल्या तऱ्हेची माहिती होती. तिथे होणारी, पुण्या जिल्ह्यामध्ये होणारी फळफळावळ या सगळ्याच्या बद्दल त्यांना कल्पना होती. आणि त्या अनुषंगाने फलोत्पादन मंत्री म्हणून सुद्धा त्यांची मंत्रिमंडळामध्ये सातत्याने साथ मिळाली. मोठ्या प्रमाणात निधी आम्ही या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी आणू शकत होतो. अशा तऱ्हेने एक सिंधुदुर्ग प्रेमी, महाराष्ट्राचा एक ज्वलंत नेता, आणखीन 10 वर्ष ज्यांनी कर्तबगारी महाराष्ट्रासाठी केली असती, ते आज आपल्यामध्ये नाहीत. आणि मला अगदी शेवटी म्हणावंसं वाटतं की ते मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होती, तशी जिद्द त्यांच्यामध्ये होती, कर्तबगारी होती. ते न झाल्यामुळे बऱ्याचशा आकांक्षा ज्या आहेत ते अपूर्ण राहिलेल्या आहेत. माझी खात्री आहे की, आणि आताच शरद पवार साहेब आणि दादा एकत्रित येण्याचा जो काळ होता तो सुरू झाला होता.
एकत्रित जवळजवळ आले होते आणि महाराष्ट्राच्या जनतेला ते बरं वाटत होतं आणि मोठी शक्ती त्या दृष्टीने धर्मनिरपेक्ष पक्षांना मिळणार होती आणि सातत्याने त्याच विचाराने प्रेरित होऊन त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे फार मोठं नुकसान हे महाराष्ट्राचं झालेलं आहे आणि पर्यायाने आमच्या सर्वांचं झालेलं आहे. विरोधी पक्षातील आम्ही कोणाला जबरदस्ती केली नसल्याचं विधान निलेश राणेंनी केलंय. पाहूयात. काय झालंय, उभाटा ह्या पक्षाकडे कोणी उमेदवार तसे ताकदीचे सापडले नाहीत. धरून पकडून उमेदवारी द्यायची कळल्यानंतर की आपल्याला कशासाठी उमेदवारी इकडे दिली त्यांनाही माहीत नाही. अशा परिस्थितीमध्ये ते फॉर्म मागे घ्यायच्या प्रक्रियेत गेले आणि त्यांना माहिती आहे विकास कोण करू शकतो, डेव्हलपमेंट कोण करू शकतो, पैसा कोण आणू शकतो पंचकृषीत, जिल्हा परिषदेमध्ये, आणि म्हणून ते आपल्याकडे वळतात. कुठेही आम्ही कोणाला जबरदस्तीने किंवा कोणाला फोन करून की आमच्याकडे या असं एकही उदाहरण तुम्हाला भेटणार नाही. स्वतः स्वखुशीने जर कोण येत असेल तर त्यांना आम्ही थांबवणार कसं? आणि मुळातच ते उभाटाचे नाहीत. तुम्हाला गैरसमज ते करून देत आहेत की उभाटाने फॉर्म भरला आहे, खरं त्यांना धरून पकडून भरलं गेलं आहे. आता ते अजून 48 तास आहेत, उद्याचा दिवस कदाचित सुट्टी आहे, शेवटच्या दिवशी आपल्याला कळेल की अजून भरपूर लोक आहेत, उभाटाने त्यांना काहीतरी सांगून तिकडे फॉर्म भरायला लावलेत, त्यांच्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत, त्यांच्याकडे आता उमेदवार राहिलेले नाहीत, अशी अवस्था झाली त्यांची. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुळस जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ मंगळवारी ग्रामदेवतांचा आशीर्वाद घेऊन करण्यात आला. तुळस जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीच्या शिवसेनेच्या उमेदवार योगिता यशवंत परब, तुळस पंचायत समितीचे भाजपचे उमेदवार शंकर घारे व तुळस पंचायत समितीच्या शिवसेनेच्या उमेदवार सुजिता वजराडकर यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी त्यांनी महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसमवेत तुळस, श्रीदेवी सातेरी, श्रीदेव जयतीर, मातृ श्रीदेवी सातेरी, श्रीदेव घुडेमुख देवतांचं दर्शन घेत प्रचाराला सुरुवात केली.
2026 जिल्हा परिषद पंचायत समिती आज तुळस जिल्हा परिषद मतदारसंघाचा श्रीदेव जयती देवी सात्रीकडे नारळ ठेवून आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आमचे तीनही उमेदवार महायुतीचे योगिता परब, सुचिता वजराटकर, आमचे शंकर घारे आज जास्तीत जास्त बहुमताने निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. कारण युतीच्या सरकारच्या माध्यमातून माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेब, ह्या भागाचे आमदार सन्माननीय श्री दीपकभाई केसरकर यांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये करोडो रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये आणून सर्व विकासात्मक कामे मार्गी लावलेली आहेत, अजूनसुद्धा काही होणारी आहेत आणि निश्चितपणे लोक ह्या सर्व कामांची जाणीव ठेवून आमच्या उमेदवारांना चांगला प्रतिसाद देतील, त्यांना बहुमताने निवडून देतील याची आम्हाला खात्री आहे. त्याचप्रमाणे इथून पुढे सुद्धा जे काही जनसेवेचं जे व्रत आहे शिवसेना भाजप युतीचं ते आम्ही कायमच चालू ठेवणार आहोत. त्याच्यासाठी लोकांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे, आमच्या सर्व उमेदवारांना आशीर्वाद द्यावे, निवडून द्यावे असे मी सर्वांना या माध्यमातून विनंती करीत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदची सार्वत्रिक जिल्हा परिषद निवडणूक या ठिकाणी 5 फेब्रुवारीला होऊ घातलेली आहे आणि आपल्या या तुळस मतदारसंघामध्ये महायुतीचा प्रचाराचा शुभारंभ आपण आज या ठिकाणी केलेला आहे. सर्वप्रथम आपले सर्व पदाधिकारी आहेत महायुतीचे, शिवसेना, शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार गट, राष्ट्रवादी आणि सर्वच युती धर्मामधले जे पक्ष आहेत त्या सर्वांचं त्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. आजपासून प्रचाराचा शुभारंभ करताना आपल्या जिल्हा परिषदच्या ज्या उमेदवार आहेत शिंदे गटाच्या आणि महायुतीच्या सौ योगिताताई परब, तुळस पंचायत समितीसाठी आहेत आपल्या शिंदे गटाच्या सौ वजराटकर मॅडम आणि मी मातोंड पंचायत समितीसाठी स्वतः या ठिकाणी उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे आणि अधिकृत जी उमेदवारी आहे पक्षाची महायुतीची ती आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. सर्वच जण आजपासून पदाधिकारी आपापल्या भागामध्ये निश्चितपणे चांगल्या प्रकारचा प्रचार करतील आणि आम्हाला विश्वास आहे की आमचं हे जे पॅनल आहे ते निश्चितपणे बहुमताने या मतदारसंघामध्ये निवडून येईल याची निश्चित खात्री आम्ही या ठिकाणी बाळगलेली आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आज शिवसेना, भारतीय जनता पार्टी, महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ आज सर्व गावातील प्रमुख मानकरी, शिवसेनेचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी 5 फेब्रुवारीला होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण सर्व या तुळस जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व शिवसेनेचे, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी हे खूप एका दिलाने आणि एका जुटीने या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा प्रचार आणि प्रसिद्धी करून आपल्या शिवसेनेच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी कंबर कसलेली आहे आणि त्या प्रकारे या ठिकाणी प्रचाराची सुरुवात आजपासून होते. खरोखर मला निश्चित विश्वास आहे की तर या मतदारसंघावर नेहमीच शिवसेना, भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व हे कायमस्वरूपी आहे. त्याच प्रकारचं वर्चस्व या पुढच्या काळामध्ये सुद्धा 100% राहील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या या सगळ्या ताकदीवर नक्कीच आम्ही एक चांगलं यश संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये जसं अपेक्षित आहे त्या पद्धतीचं यश या ठिकाणी संपादन करू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही दिवसांपासून वजरे गावात काही माणसं बेकायदेशीरपणे माती साठा साठून खनिजयुक्त माती वाहतूक करण्याचा प्रकार सुरू आहे असा आरोप करत या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आज आम्ही इथे वजरे गावातील ग्रामस्थ व गिरोडे गावातील ग्रामस्थ, वजरे ग्रुप ग्रामपंचायत असल्या कारणाने दोन्ही गावातील ग्रामस्थ इकडे आम्ही आलेलो आहोत आणि ते मोजकेत आज आम्ही आचारसंहिता चालू असल्यामुळे मोजकेत ग्रामस्थ इकडे आलेलो आहेत. कारण हे जे आमच्या गावात चालतं आहे हे आपलं खनिज वगैरे ते आम्हाला गावात अशा प्रकारचं काहीही नको आहे अनलिगली. त्याच्यामुळे आम्ही हे बंद करणार आहे. कुठल्याही जर त्यांनी समजा परमिशन घेतलेली असेल तरी आम्ही त्यांना एक विनंती करतो की हे त्यांनी तातडीने बंद करावं आणि जर तसं त्यांनी केलं नाही तर आम्हाला कायदा आचारसंहिता संपल्यानंतर कायदा हातात घेऊन हे बंद करावे लागणार. काही अधिकाऱ्यांना किंवा पुढाऱ्यांना पैसे देऊन जर आमिष दाखवून जर हे केलेलं असेल तर ते आम्ही बंद करणारच आहोत. त्याच्यासाठी आम्हाला काहीही करावे लागलं तरी चालेल, पण आम्ही संपूर्ण गावातील लोक इथे येऊन हे बंद करणार आहोत. याला काय एनएजी केलेली आहे, एनएसाठी रस्ता लागतो, याला एनएची परमिशन जरी अधिकाऱ्यांनी दिलेली आहेत त्या परमिशनला रस्ता कुठून घेतला याने? कारण रस्ता जो समोर लागतो या बाजूचा रस्ता स्वतःचा गावातील ग्रामस्थाचा आहे. तो म्हणतो आपण नारकत वगैरे दिलेली नाही, त्याला लागून महाराष्ट्र सरकारची जमीन आहे. मग याने एने होते कशी? अशा प्रकारची एने व्हायला
अधिकारी याला जबाबदार पैसे वगैरे घेऊन करत असतील का, हे पण आम्हाला याची चौकशी करावी लागणार. आणि याच्यापेक्षाही मोठं आम्ही गावातील ग्रामस्थ इथे जर बंद केलं नाही तर संपूर्ण गाव इथे येऊन हे आम्ही बंद करणार. हे कशाही प्रकारे आम्ही बंद करणार म्हणजे बंद करणारच आहोत. आम्हाला आता समजा ही लागलेली आहे, आम्हाला चावल ती फक्त 4-5 दिवसाचं आम्हाला सर्व ग्रामस्थांना लागलेली आहे. हे आम्हाला माहीत सुद्धा नाही की ते हे चालतं म्हणून. फक्त रात्रीच्या वेळी नेतात, चोरून म्हणजे चोरून नेलेल्यासारखे हे नेतात. समजा यांची परमिशन आहे तर चोरून का नेतात? हे याने बिंदास नाही ना दिवसाचं, पण हे रात्रीच नेतात म्हणजे काहीतरी अनलिगली निश्चित आहे. ग्रामपंचायतीची एनओसी त्यांनी दाखवलेली आहे, त्यावर तुमचं मत काय? नाही, ग्रामपंचायतची एनओसी अजून आम्ही याची चौकशी आता आम्हाला इथे आल्यानंतर कळलं की काय आहे. ग्रामपंचायती एनओसी ही ग्रामसभेची लागते, ही तर माझ्या माहितीप्रमाणे मला माहीत आहे, कारण मी माझी सरपंच होतो, त्याच्यामुळे मला थोडीफार याच्यातली माहिती आहे. तरी पण आम्ही याची चौकशी करू आणि जर समजा ती दिलेली असली तरी आमच्याच गावातील ग्रामस्थ असल्या कारणाने किंवा आमचाच सरपंच असल्या कारणाने ती आम्ही रितसर पद्धतीने आम्ही ती रद्द करू शकतो. तो कायदा आहे तसा आणि त्या पद्धतीत आम्ही ती रद्द करणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारी घटना बुधवारी 28 जानेवारीला घडली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांचं बारामती विमानतळाजवळ झालेल्या विमान अपघातात निधन झालं. ते बारामती येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक प्रचारासाठी येत असताना हा दुर्दैवी अपघात झाला. अजित पवारांचा मृत्यू ही महाराष्ट्रासाठी दुर्दैवी घटना असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. पाहूयात. खरं म्हणजे अतिशय मनाला वेदना देणारी आणि मनाला चटका लावून जाणारी ही अतिशय दुर्दैवी घटना आज महाराष्ट्रात घडली आहे. खरं म्हणजे असं कोणाच्या स्वप्नातही वाटलं नसेल की अजितदादा एवढ्या लवकर आपल्यातून जातील. ही महाराष्ट्रासाठी अतिशय दुःखद आणि दुर्दैवी घटना अजितदादांच्या जाण्याने झालेली आहे. खरं म्हणजे अजितदादा गेले अनेक वर्ष या महाराष्ट्राच्या राजकारणात नेतृत्व करत होते आणि अतिशय परखड स्पष्ट वक्तेपणा आणि प्रशासनावर असलेली त्यांची पकड आपण पाहिलेली आहे. प्रत्येक गोष्टीचा त्यांना बारीक अभ्यास करून बोलण्याची सवय होती आणि परखड स्पष्ट वक्तेपणा, निर्भीड, रोखठोक बोलणारे असले तरीसुद्धा त्याला चूक म्हणणारे असले तरीसुद्धा अतिशय मनाने ते निर्मळ होते. याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. त्यांच्यासोबत मी मंत्रिमंडळात देखील काम केलं. मी मुख्यमंत्री असताना त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून देखील काम केलं.
आणि जेव्हा मुख्यमंत्री मी असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना किंबहुना इतरही योजना जेव्हा आम्ही सुरू केल्या तेव्हा आर्थिक जे काही घडी आहे किंवा आर्थिक तरतूद जी आहे ती अतिशय उत्तमपणे त्यांनी त्यावेळेस केली आणि त्याचा अनुभव मला आहे. आणि एकदा करायचं ठरवलं की ते अजितदादा करायचेच. करतो, बघतो, पाहतो असे शब्द त्यांच्या डिक्शनरीत नव्हते. व्हायचं असेल ते तात्काळ करायचे, नसेल त्याला नाही म्हणायचे. असा स्पष्ट वक्तेपणा या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. मी असेन, मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, आम्ही टीम म्हणून काम केलं, टीम म्हणून काम करतो. आमच्या वेळाही कामाच्या वेगवेगळ्या, मी पहाटे उशिरापर्यंत काम करतो, अजितदादा पहाटे लवकर काम सुरू करतात, देवेंद्रजी दिवसभर काम करतात. आणि अजितदादांनी 6-6 वाजता देखील अपॉइंटमेंट दिलेल्या अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी पाहिलेल्या आहेत. अतिशय वेळेचं महत्त्व आणि वेळेचं भान ठेवणारा नेता हरपलेला आहे. खरं म्हणजे काल परवाच आमची एका कार्यक्रमामध्ये भेट झाली. सरन्यायाधीश आपले भारताचे मुंबईत आले होते आणि ते येण्यापूर्वी आम्ही तिथंच एका चेंबरमध्ये बसलो होतो आणि त्यावेळेस झालेल्या चर्चा, गप्पा गोष्टी, आजही सकाळी जेव्हा मला त्यांची ही घटना कळली तेव्हा तेच समोर त्याच आठवणी काल परवाच्या येऊ लागल्या. खरं म्हणजे माझ्यापेक्षा ते राजकारणात देखील अनुभवी नेते, गेल्या अनेक वर्षापासूनचा त्यांचा अनुभव, वयाने देखील माझ्यापेक्षा ते मोठे होते माझे आणि अनुभवाने देखील. आणि म्हणून त्यांना राज्यातल्या अनेक विषयांचा गाढा अभ्यास होता. अनेक विभाग त्यांनी हाताळले होते. त्याचा राज्याला फायदा होत होता. मंत्रिमंडळात देखील ज्यावेळेस काही विषय यायचे त्यावेळेस आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती अशी आहे, आपल्याला सर्वांना काटकसर करावी लागेल, अशी अगदी निर्भीडपणे सांगणारे अजितदादा देखील आम्ही अनुभवलेत. शिस्तीचा नेता म्हणूनही आम्ही अनुभवलेला आहे. आणि त्यामुळे त्यांच्या जाण्याने फक्त पवार कुटुंबियांचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. आणि माझ्यापेक्षा वयाने मोठे असल्यामुळे एक जी काय आमची गेल्या अनेक वर्षापासूनची जवळीक निर्माण झाली होती, त्यामुळे राजकारणातले आम्ही तिघजण एक टीम म्हणून काम करत असलो तरीसुद्धा एक मोठा भाऊ हरपल्याची, गेल्याची भावना देखील, दुःख देखील माझ्या मनामध्ये आहे. आणि मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पित करीत असतानाच मनामध्ये फार दुःखाच्या भावना आहेत. त्यांचं कुटुंब हे दुःख पचवण्याची क्षमता, डोंगरा एवढं दुःख आहे, ही क्षमता ईश्वराने त्यांना प्रदान करावी. कुटुंबाचंच नाही, संपूर्ण महाराष्ट्राचं झालेलं आहे नुकसान. हां, मी आणि मुख्यमंत्री देखील आम्ही जातो आहे. आमचे सहकारी आमच्यातून गेलेत, त्याचं दुःख आहे. म्हणजे सभा होत्या त्याही आज आम्ही रद्द केलेल्या आहे. सर, एक विचार असं वाटतं की तुम्ही आता उल्लेख केला की 2 दिवसांपूर्वी त्यांच्या जवळपास 1-1.5 तास तुम्ही बसलेले होतात दोघंच
खूप गप्पा झाल्या त्या चेंबरमध्ये, असं काही एक त्यांच्या किंवा मंत्रिमंडळात देखील असताना अशी काही त्यांची इच्छा, एखादी योजना किंवा एखादं त्यांना करायचं होतं की तुमच्याशी त्यांनी शेअर केली, आपण हे करूया मिळून महाराष्ट्रासाठी, असं काही? नाही, आम्ही आतापर्यंत एकत्र जेव्हा तेही उपमुख्यमंत्री होते तेव्हा मी मंत्रिमंडळात होतो. जिल्हा परिषद उबाटाचे उमेदवार अमरसेन सावंत व पंचायत समिती उमेदवार नारायण उर्फ अप्पा मांजरेकर यांनी डिगस गावात घरोघरी फिरून प्रचाराला सुरुवात केली आहे. तू कुठून ते घे जवळ मी. सध्या आम्ही डिगस गाव आमचाच गाव आहे. या गावच्या सरपंच आमच्या बरोबर आहेत. आमचे उमेदवार पंचायत समिती सहकारी मांजरेकर आहेत. त्याचप्रमाणे अनाव गावचे सरपंच आहेत. उमरमाळ्याचे आमचे कार्यकर्ते आहेत. पंदूरचे अनाव गावचे सरपंच लीला अनावकर आहेत. उमरमाळ्याचे कार्यकर्ते आहेत. त्याचप्रमाणे डिगसचे कार्यकर्ते आहेत, पंदूरचे आहेत, अनावचे कार्यकर्ते आहेत. आम्ही आज फक्त गाठीभेटी घेण्याचं काम आमचं चालू आहे, कारण अजून जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती 27 पर्यंत आहे आणि त्यामुळे ज्या निवडणुकीच्या चिन्हांची क्रमवारी वगैरे आलेली नाही, उमेदवार मागे पुढे झालेले नाहीत, जे उमेदवार मागे घेणार आहेत किंवा राहणार आहेत ते अजून सिद्ध झालेले नाही. त्यामुळे फक्त वैयक्तिक आमच्या गावामध्ये अनावचे उमेदवार असल्यामुळे दोन्ही उमेदवार आम्ही गाठीभेटीचा कार्यक्रम करत आहोत. आपल्याला प्रतिसाद लोकांचा कसा भेटतो? मला चांगलाच प्रतिसाद आहे, कारण गेली 29 वर्ष मी ह्या जिल्हा परिषदच्या राजकारणात आहे. सलग 3 टाइम मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलो. एक टाइम माझी आई जिल्हा परिषद सदस्य झालेली आहे आणि आता माझी ही 4थी टर्म स्वतःची आहे. म्हणजे 5 टर्म आम्ही आमच्या घराण्याला या भागाने निवडून दिलेलं आहे. आज मागच्या 3 इलेक्शन हे डिगस मतदारसंघ म्हणून होतं, तो आज संपूर्ण मतदारसंघ बांबार्डेला जोडलेला आहे आणि डिगस गाव पावशी मतदारसंघाला जोडलेला आहे. आणि पावशी मतदारसंघातून सुद्धा मला मागच्या वेळी मी 9 उमेदवार होतो, परंतु चांगल्या मताने मला पावशी मतदारसंघातून लोकांनी निवडून दिलं. मी विकास काम करत असताना संपूर्ण मतदारसंघातील प्रत्येक गावाला न्याय दिलेला आहे आणि लोकांना विश्वास आहे की काम करणारा मी माणूस आहे. या मतदारसंघामध्ये सुद्धा डिगस, उमरमाळा, अनाव, पंदूर आणि पावशी, त्याचप्रमाणे अंमलपाडमध्ये सुद्धा आमचा उपसरपंच आहे. बावमध्ये आमचा सरपंच होता. एक 6-7 ग्रामपंचायती आमच्याकडे आहेत. काही सरपंचांना आमिष दाखवून समोरच्या पार्टीने आपल्या पक्षामध्ये घेतलेले आहे, परंतु जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, उपसरपंच आहेत, ते आमच्याबरोबर ठाम आहेत. विकासाचे कोणते मुद्दे घेऊन आपण पुढे चालणार आहात? विकास करत असताना आम्ही खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये मोठा विकास झालेला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये झालेला आहे. एक अनाव घाटचे पेड म्हणून एक ब्रिज गेली अनेक वर्ष पडलेलं होतं आणि त्या ठिकाणी काहीच होत नव्हतं. ते सुद्धा ब्रिज आमदार वैभव नाईक आणि खासदार यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करून घेतलं. अनेक रस्ते आज मतदारसंघामध्ये आपण बघितलं तर पंदूर हायवे ते पंदूर सातेरी मंदिर किंवा अनावपर्यंत चालायला रस्ता नव्हता, तो सुद्धा रस्ता त्यावेळी
आम्ही केला. त्याचप्रमाणे बावसनोडा हा रस्ता CMGSY मधून घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण केलेला आहे. असे अनेक अडीअडचणीची कामं केलेली आहेत. मात्र थोडंसं जो राणीवाडी आणि उमरमाळ हा रस्ता जो आहे तो आम्हाला होऊ शकला नाही, कारण आपल्याला माहिती आहे की 2च वर्षात आमची सत्ता पळवलेली आहे. त्यामुळे आम्हाला थोडंसं हा विकास करताना थोडं आम्हाला अडचणी निर्माण झाल्या. परंतु उद्या जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर या सर्व प्रश्नांमध्ये आवाज उठवून मी माझं काम या मतदारसंघाचं करणार आहे. त्याचप्रमाणे वंदूर बांबार्डेमध्ये जोडलेला जो ब्रिज कम बंधारा होता तो माझ्या वडिलांनी केलेला होता आणि तो बंधारा सुद्धा गेल्या वर्षी अतिवृष्टीमध्ये पडला आणि गेली 2 वर्ष झाली तरी सत्ताधारी तो बंधारा करू शकले नाहीत आणि तो सुद्धा रस्ता मी सत्ताधाऱ्यांबरोबर संघर्ष करून तो ब्रिज मी पूर्ण करून घेणार आहे. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. जय असो. माननीय उद्धवजी ठाकरे यांचा. जय असो. अमर सेन आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अप्पा मांजरेकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अजित पवारांच्या मृत्यूनंतर राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अभिजित नाईक यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. पवार हे आमच्या आधारावर होते. सर्वसामान्य जनतेला न्याय देणारा नेता होता. गेली 30 वर्ष पवार कुटुंबियांशी माझं नातं होतं, परंतु अजित पवारांची जे नातं होतं ते एक वेगळ्या प्रतीचं होतं. तेव्हाही त्यांना त्यांचा पर्सनल नंबर मला त्यांनी दिला होता. संघटनासाठी जी काय अडचण असेल ती मला केव्हाही सांग. अनेक लोकांची कामं आपण त्यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात केली आहेत आणि आज न भरून निघणारी पोकळी आमच्यात निर्माण झाली आहे. आमचा आधारवडच गेल्यामुळे आम्हाला फार कठीण प्रसंगातून जावं लागणार आहे आणि महत्वाचं म्हणजे सर्वसामान्य जनतेचा नेता होता तो. आज आम्हाला आमचे अश्रू फार अनावर झालेत आणि आमचं सोडत पण त्या पवार कुटुंबियांवरती काय प्रसंग आला असेल ह्याची आपण करू शकत नाही. एक महाराष्ट्रातल्या राजकारणात फार मोठी पोकळी निर्माण झाली. आठवणी म्हणजे तुम्हाला एक सांगतो की सिंधुदुर्गात काय घडलं की पहिला फोन ते करायचे. गेल्या 3 वर्षात मी जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. त्यांनी मला जिल्हाध्यक्ष केलं आणि सिंधुदुर्गात कुठेही काय प्रसंग घडला, मध्यंतरी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत प्रसंग घडला, मला त्यांनी विचारलं काय करू आधी. मी एक भेट घेतला. माझ्या एका शब्दाला त्यांनी येऊन राजकोट किल्ल्यावरती भेट देऊ मी स्वतः गाडी चालवून त्यांना मी विमानतळावरून तिथे घेऊन गेलो. अशा अनेक आठवणी आहेत सिंधुदुर्ग. निधीच्या बाबतीत म्हणा किंवा कुठल्याही बाबतीत जे अर्थमंत्री आहेत होते त्यांनी कुठेही कमतरता भासू दिली नाही. त्याचबरोबर आमच्या सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांनी ते सन्मानाची वागणूक द्यायची. आम्ही कित्येक वेळा पूर्ण जिल्हा कार्यकर्त्यांनी त्यांना जाऊन भेटून आलेलो आहे. त्यामुळे फार कठीण प्रसंग आमच्यावरती ओढावलेला आहे. काय बोलावं काय करावं हे सुचत नाही. अजित पवारांच्या मृत्यूनंतर आमदार दीपक केसरकर भावूक झालेले पाहायला मिळाले. पाहूयात. भाई, आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघाती निधन झालेलं आहे. काय प्रतिक्रिया? अतिशय दुःखद अशी ही घटना आहे आणि अजितदादांच्या चाहत्यांबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात आज दुःखाच्या सागरात लोटला गेला आहे. हे अतिशय अकाली असं दुर्दैवी निधन आहे. स्पष्ट वक्ता म्हणून दादांची ख्याती होती. एक उत्कृष्ट ॲडमिनिस्ट्रेटर, बोलताना कठोर बोलणार परंतु मनातून प्रेम करणार असं एक दादांचं व्यक्तिमत्व होतं आणि त्याच्यामुळे दादा कधी रागाने बोलले तरी कोणी वाईट वाटून घेत नव्हतं, कारण शेवटी ते कामं करायचे. आणि त्यांचं वैशिष्ट्य असं होतं की काम नुसतं करत नसायचे तर स्वतः फोन करून
संबंधित अधिकाऱ्यांशी बोलायचे आणि काम झाल्यानंतर पुन्हा एकदा ज्याचं काम असेल त्याला फोन करून सांगायचं तुझं काम झालं आहे म्हणून. अतिशय शिस्त, टापटीप, म्हणजे त्यांचे अनेक गुण असे आहेत की सकाळी वक्तशीरपणा, सकाळी लवकर उठायचे, त्यांच्या मीटिंग सगळ्या लवकर सुरू व्हायच्या. आणि मी राष्ट्रवादीमध्ये होतो त्याला अतिशय निकटचे संबंध हे दादांचे राहिलेले आहेत. ज्याला राष्ट्रवादीने काँग्रेसपेक्षा जास्त जागा जिंकल्या त्याला दादांना मुख्यमंत्री करा म्हणून जे प्रमुख कार्यकर्ते पवारसाहेबांना भेटायला गेले त्याच्यापैकी सुद्धा मी एक होतो. आणि त्याच्यामुळे हे प्रेमाचे संबंध त्यांनीसुद्धा जपले. अगदी एकेरी हाक मारायचे ते आणि वेळोवेळी कुठलंही काम असेल तर ते तातडीने करायचे आणि त्याच्यामुळे त्यांना विसरता येणार नाही. आणि त्यांच्या निधनाने एक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांच्या आत्म्यात शांती मिळावी आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख जे अकाली निधनाचे जे खूप मोठा दुःखाचा डोंगर त्यांच्यावर कोसळला त्याला सामोरं जाण्याचं त्यांना मनोधैर्य मिळावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्ही त्यांच्या जवळचे होता तर तुम्ही एखादा त्यांचा क्षण सांगू शकता की जो तुमच्या स्मरणात आहे? दादांचे सगळेच क्षण लक्षात असतात. विशेषतः दादांचं बोलणं जे असायचं ते थोडंसं बोलताना वाटायचं की कठोर बोलत आहेत, परंतु अंतर्यामी प्रेमळ होते. हे वेळोवेळी निदर्शनाला आलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच मी ज्याला आसाममधून आमच्या पक्षाची बाजू मांडत होते त्याला माझं कौतुक करण्यामध्ये सगळ्यात जास्त अजितदादा असायचे. आणि ते इतरांनाही सांगायचे, बघा हा मी तयार केलेला कार्यकर्ता आहे आणि असं बोलू शकतो आहे. आमच्याकडे असतानासुद्धा आम्हाला कधी कळलं नव्हतं. ज्यावेळेला मी पक्षातून निघालो त्यावेळेला मी पक्षात राहावं अशा मताचे जे राष्ट्रवादीमधले नेते होते त्याच्यामध्ये अजितदादा एक होते. त्याच्यामुळे त्यांचं प्रेम मी कधी विसरू शकणार नाही. ते चांगले अर्थमंत्री म्हणून त्यांचा कार्यकाळ हा निश्चित चांगला कौतुकास्पद होता. तुम्ही त्यांच्यासोबत काम केलंय, त्यातले काय अनुभव असेल? दादा अर्थमंत्री असताना त्याला राज्यमंत्री राज्यात नव्हते, त्याच्यामुळे वरच्या हाऊसला बजेट मांडण्याची जबाबदारी त्यांनी माझ्यावर दिलेली होती आणि मी ती तशीच कर्तव्यदक्षपणे पार पाडली. आणि त्याच्यामुळे एक त्यांचा विश्वास होता. अर्थमंत्री म्हणून जे कठोरपणे निर्णय घ्यायला लागते ते निर्णय घेताना सुद्धा ते पुढे मागे बघत नव्हते. शेवटी अर्थव्यवस्था ही राज्याची सदृढ राहिली पाहिजे हा त्यांचा कटाक्ष होता. आणि त्याच्यामुळे अनेक वेळेला कोणतेही जे लोकप्रिय निर्णय आहेत हे सहजासहजी ते घेत नव्हते आर्थिक स्थिती बघितल्याशिवाय. आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या राज्याची आर्थिक घडी ही व्यवस्थित असण्यामागे सुद्धा अजितदादांचा हा स्वभाव कारणीभूत आहे. अजित पवारांच्या मृत्यूनंतर अतुल रावराणे यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. महाराष्ट्राच्या राजकारणातला एक ध्रुवतारा अजितदादा पवार यांचं आकस्मिक निधन, वेदनादायी निधन आज माझ्यासारख्या असंख्य महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना चटका लावणारी, वेदना देणारी पहाट, हा काळा दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात मग सगळ्या तरुणांना कायम दादांनी ताकद दिली. मला राजकारणात उभं करायचं काम विचारांना ताकद देण्यासाठी दादांनी नेहमीच पुढाकार घेतला. महाराष्ट्रामधले असंख्य असे विकासाची कामं असतील, एक वक्तशीरपणा आणि प्रत्येक निर्णय घेतेवेळी कुठलाही निर्णय हा जनहिताचा निर्णय हा नेहमीच दादांनी आपला किंवा परका न पाहता घेतलेला आहे. महाराष्ट्राची ही हानी ही कधी न भरून येणारी हानी या महाराष्ट्राची झालेली आहे. नेता भविष्यात कोणी नाही, राजकारणापेक्षा समाजकारण करणारा
तरुणांना संधी देणं, असंख्य तरुणांना दादांनी महाराष्ट्रात उभं केलं. माझ्यासारख्या एका नवख्या तरुणाला 2014 मध्ये स्वतः देवगिरीवर बोलवून विधानसभेची उमेदवारी दिली. दादांचे उपकार हे आम्ही कधीच विसरू शकत नाही. तरी दादांनी जे काम केलेलं आहे महाराष्ट्रासाठी, जे त्यांचं योगदान आहे हे चिरंतर लक्षात राहील. यापुढे यासारखा नेता होणे मी दादांना श्रद्धांजली अर्पित करतो. पवार कुटुंबाला आणि संपूर्ण दादांचे सर्व चाहते यांच्यासाठी, आम्हा सर्वांसाठी हा आजचा दिवस नुसता वेदनादायी नसून हा काळा दिवस आम्हा सर्वांसाठी अतिशय घातक असं ठरलेलं आहे. कधी भरून न येणार उकळी दादांच्या गाण्याने निर्मित झालेली आहे. आज महाराष्ट्रासाठी कठीण दिवस असल्याच्या भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांच्या मृत्यूनंतर व्यक्त केल्यात. अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. अतिशय अनाकलनीय अशा परिस्थितीमध्ये विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता सर्वांना मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली. खरं म्हणजे श्री अजितदादा पवार महाराष्ट्रातले एक लोकनेते होते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची माहिती असलेला, महाराष्ट्राच्या प्रश्नांची जाण असलेला अशा प्रकारचा हा नेता होता की ज्यांच्याबद्दल जनसामान्यांमध्ये प्रचंड मोठी आस्था होती. अजितदादा एक अतिशय संघर्षशील अशा प्रकारचं नेतृत्व होतं आणि सर्व परिस्थितीमध्ये न डगमगता पुढे जाणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्राकरता आजचा दिवस हा अतिशय कठीण दिवस आहे, कारण अशा प्रकारचं नेतृत्व तयार व्हायला अनेक वर्ष लागतात आणि ज्यावेळी महाराष्ट्राच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण योगदान ते देत होते, अशा काळामध्ये त्यांचं निघून जाणं हे अविश्वसनीय आहे, मनाला चटका लावणारं आहे. माझ्याकरता तर वैयक्तिक एक दमदार आणि दिलदार अशा प्रकारचा मित्र या ठिकाणी सोडून गेलेला आहे. त्यांच्या कुटुंबावर देखील हा प्रचंड मोठा आघात आहे. मी आणि एकनाथराव शिंदेसाहेब आम्ही लवकरच बारामतीकडे निघणार आहोत. सकाळपासून मी सगळ्यांच्या संपर्कात आहे. माननीय प्रधानमंत्री महोदय, माननीय गृहमंत्री महोदय सर्वांशी चर्चा करून त्यांनाही घडलेल्या परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली आहे. त्यांनीही
याबद्दल प्रचंड दुःख हे व्यक्त केलेलं आहे. एकूणच देशातच या संपूर्ण प्रकरणामुळे हळहळ पसरलेली आहे. पुढच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या परिवाराशी चर्चा करून ठरवण्यात येतील. सकाळी सुप्रियाताईंशी माझं बोलणं झालं, त्यानंतर पार्थ पवारांशी माझं बोलणं झालं. एकदा संपूर्ण परिवार बारामतीला पोचल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टींचे निर्णय हे त्यांच्या संमतीने घेतले जातील. महाराष्ट्रामध्ये आज शासकीय सुट्टी आम्ही घोषित केलेली आहे आणि त्यासोबत 3 दिवसाचा दुखवटा देखील जाहीर करण्यात आलेला आहे. पुढच्या सगळ्या बाबींची कल्पना ही आपल्याला लवकरच देण्यात येईल. पण मला असं वाटतं की कधीही भरून न निघणारं अशा प्रकारचे नुकसान आहे. महाराष्ट्रातनं असे लोकनेते गेल्यानंतर जी पोकळी तयार होते ते भरून काढणं हे अतिशय कठीण आहे. आणि निश्चितच इतक्या सोबत, इतक्या जवळून आणि इतक्या संघर्षाच्या काळात एकत्रित काम केलेलं आहे की त्यातनं खरं तर अशा गोष्टीवर विश्वास ठेवायलाच मन तयार होत नाही. तर पुढच्या ज्या काही गोष्टी जशा ठरतील तसं आपल्याला कळवण्यात येईल. महाराष्ट्राचं कधी न भरून येणारं नुकसान झाल्याची भावना आमदार निलेश राणेंनी व्यक्त केली आहे. नमस्कार. आज सकाळीच एक अतिशय वाईट बातमी कानावर आली, ती म्हणजे आता अजितदादा आपल्यामध्ये राहिले नाहीत. खरं वाटत नाही की आता अजितदादा आपल्यामध्ये नसतील. मला आठवतं 2009ला जेव्हा मी पहिल्यांदा निवडणुकीत उभा होतो, पहिले नेते जे माझ्या प्रचाराला आले होते ते अजितदादा होते. आणि आता जेव्हा आमदार झालो त्यावेळेला सुद्धा सभागृहामध्ये माझ्यासारख्या एका नवीन आमदाराला कुठे काही कमी पडायला नको यासाठी त्यांच्या डिपार्टमेंटमधून माझ्यावर नेहमी लक्ष असायचं. काही गोष्टी न मागता पण अजितदादा देत होते. असा दिलदार माणूस महाराष्ट्राच्या राजकारणातून, समाजकारणातून निघून गेले. हे कधी न भरून येणारं हे नुकसान महाराष्ट्राचं झालेलं आहे. त्यांच्याकडे बघून शिकणं, सभागृहामध्ये त्यांची एक शिस्त आणि शिस्त पाळण्याची एक पद्धत आम्ही मी बघायचो. खूप काय शिकायला मिळालं त्यांच्याकडून, खूप काय अजून शिकायचं होतं. पण अजितदादा आपल्यामधून निघून गेले. मी मनापासून त्यांच्या कुटुंबियांना ह्याच्यातून सावरण्याची शक्ती मिळू दे ही ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि अजितदादांना श्रद्धांजली देतो. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती रेडी जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ मंगळवारी ग्रामदेवतांचा आशीर्वाद घेऊन करण्यात आला. छत्रपती
रेडी जिल्हा परिषद मतदारसंघाचे महायुती भाजपचे उमेदवार प्रितेश राऊळ, शिरोडा पंचायत समिती शिवसेनेचे उमेदवार शीतल साळगावकर व रेडी पंचायत समिती भाजपच्या उमेदवार प्रियांका घाटोळे यांनी प्रचाराला शुभारंभ केला। यावेळी त्यांनी महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसमवेत शिरोडा श्रीदेवी माऊली, अरवली श्रीदेव वेतोबा, श्रीदेवी सातेरी, केरवडा श्रीदेवी माऊली, श्रीदेव चौगुलेश्वर तसंच रेडी श्रीदेवी माऊली, श्री गजाननाचं दर्शन घेतलं। यावेळी विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करत प्रचार यंत्रणा राबवली। सर्वप्रथम या ठिकाणी आपले भाजप, शिवसेना, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि सर्व महायुतीमधील सर्व घटक पक्ष यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्या या सर्व वरिष्ठ नेत्यांच्या आशीर्वादामुळे सन्माननीय नारायणराव राणे साहेब, आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमचे या विधानसभेचे आमचे लाडके आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर, त्याचप्रमाणे आमचे लाडके पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय आपले कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे साहेब, तसेच सर्वच जिल्हा स्तरावर पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व शिवसेना पदाधिकारी यांच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने आज या ठिकाणी मी जिल्हा परिषदसाठी प्रितेश राऊळ, त्याचप्रमाणे रेडी पंचायत समितीमधून आपल्या घाटोळ मॅडम, त्याचप्रमाणे शिरोडा आरवली पंचायत समितीमधून आपल्या साळगावकर मॅडम या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या आमच्या या पाठबळावरती आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना आज सर्वप्रथम प्रचाराचा शुभारंभ आज श्रीदेवी माऊली मंदिर शिरोडा, त्यानंतर आरवली वेतोबा मंदिर, त्यानंतर सातेरी मंदिर आरवली, त्यानंतर शिरोडा केरवाडा श्रीदेवी माऊली मंदिर, श्रीदेव चौगुलेश्वर, त्याचप्रमाणे श्रीदेवी माऊली मंदिर रेडी आणि त्यानंतर रेडी गणपती मंदिर, असा आजचा आमच्या प्रचाराच्या शुभारंभाचा कार्यक्रम आहे। सर्व कार्यकर्ते एकदम जल्लोषामध्ये आज या ठिकाणी या आमच्या प्रचाराच्या शुभारंभामध्ये सहभागी झालेले आहे। नक्कीच त्याचा चांगला रिझल्ट या ठिकाणी मतदारांच्या विश्वासावरती या ठिकाणी आम्हाला मिळणार आहे, यामध्ये कुठचीही तीळ मात्र शंका नाही। आणि सर्वच जण रेडी, शिरोडा, आरवली, सागर, तीर्थ यामधील सर्व सुज्ञ मतदार जे आम्ही केलेली विकास कामं असतील किंवा आम्ही आतापर्यंत लोकांच्या प्रत्येक प्रसंगाला ज्या ठिकाणी सामोरं गेलो, या सर्वांच्या विश्वासाच्या बळावरती हे सर्व मतदार नक्कीच आम्हाला मतरूपी आशीर्वाद देतील आणि या सर्व मतदारांचे आम्ही या ठिकाणी यापुढे सुद्धा 7 तारखेला नक्कीच आभार मानण्यासाठी पुन्हा एकदा अशाच प्रकारची रॅली आणि गुलाल उडवण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी येणार आहोत। भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार सन्माननीय प्रितेश राऊळ, पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवार घाटोळ मॅडम आणि साळगावकर मॅडम यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज शिरोडा येथील माऊली देवीचा आशीर्वाद घेऊन, त्यानंतर आरवलीचा वेतोबा यांचा आशीर्वाद घेऊन आज शुभारंभ केलेला आहे। संपूर्ण वेंगुर्ला तालुक्यामधील 5ही जिल्हा परिषद आणि 10ही पंचायत समितीमध्ये महायुतीचे उमेदवार 100% विजयी होणार आहे आणि विजय म्हणजे साधारणचा विजय नसेल, तो एकतर्फी विजय असेल असं मी सांगू इच्छितो। आणि जो कार्यकर्त्यांचा उत्साह आहे या मतदारसंघामध्ये असेल किंवा सर्व वेंगुर्ला तालुक्यातील मतदारसंघामध्ये असेल, तो जो कार्यकर्त्यांचा उत्साह, त्या उत्साहानुसार 100% विजयाची खात्री आहे। आज मला जी वरिष्ठ माझे जे नेते आहेत मंडळी, त्यांच्याकडनं जी उमेदवारी मिळाली आहे त्यांची मी आभारी आहे। आणि जे आज आम्ही प्रचार सभेसाठी आज जो नारळ ठेवला आहे, ओटी भरले, माऊली वेतोबाकडे केळी वगैरे सगळं ठेवून आम्ही जे तिथे नतमस्तक झालो आहे, त्याप्रमाणे मला कार्यकर्त्यांचा सहभाग आणि 100% कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यामुळे माझी उमेदवारी जाहीर झाल्याने कार्यकर्त्यांनी जो पाठिंबा दाखवला आहे त्यातून मला 100% विजयी होऊन आणि 7 तारीखनंतर मी सर्व कार्यकर्त्यांचं प्रथम मी माझ्या मतदारसंघात जाऊन येईन आणि मी त्यांची ऋणी राहीन। मला असंच भरघोस मताने निवडून दिली, 100% त्यांचे पाठिंबा असेल आणि त्यांच्याकडनं 100% मला योगदान मिळेल हे मी आज। तसेच जिल्हा परिषदसाठी तुमच्या मतदारसंघात प्रितेश राऊळ आहेत, भाजपकडून महायुतीचे उमेदवार, त्यांचा सुद्धा या ठिकाणी बराचसा संपर्क आहे मागच्या, तर त्याचा प्रचार यंत्रणा कशी असेल? आज महायुतीतनं जी विकास कामे झाली आहेत त्याप्रमाणे जिल्हा परिषदमधनं प्रितेश राऊळ हे माजी सभापती म्हणून एवढी वर्ष त्यांनी कार्यरत, सर्व म्हणजे विकास कामांचा आढावा, सगळं विकास कामं त्यांनी पूर्ण केलेली आहेत। त्याचप्रमाणे यापुढेही ते आमच्याबरोबर राहून महायुतीतनं जी विकास कामे येतील ती आम्ही पूर्ण करू, हे आव्हान आम्ही करतोय सर्व नागरिकांना।
आणि आमचा विजय हा नागरिकांच्या पाठिंब्याने आणि नागरिक आम्हाला अवश्य मतदान करून आमचं विकास कामांमध्ये आम्ही थोडाही मागे पुढे न होता सर्व विकास कामं आम्ही त्यांचे पूर्ण करून देऊ हे आम्ही आज सर्वांसमोर सांगतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. महाराष्ट्र हळहळला, अजितदादांची अकाली एक्झिट. महाराष्ट्रासाठी दुर्दैवी घटना, एकनाथ शिंदे भाऊ. आणि महाराष्ट्रासाठी कठीण दिवस, देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.